मर्डीवाडो मोर्जेच्या श्री दाडोबा औदुंबर देवस्थानाच्या वर्सुकी सोहळ्यात अनूय प्रेक्षकांक संत काळातल्या संस्कारमय नाटकाची खावड मेळ्ळी. जाल्यार हसापूर पेडणेच्या सातेरी कला मंदिरान उसप दोडामार्गावयल्यान माता भवानी देवस्थानात वसंत कामतीचे हँड्सअप हे नाटक व्हडा ताकदीन सादर केले. मर्डीवाडो मोर्जे पेडणेच्या दाडोबा देवस्थानाच्या वर्सुकी सुवाळ्यात सोमारच्यान कार्यावळींक आरंभ जालो. सोमारा नरेंद्र नायकान बरयल्ल्या अवघी विठाई माझी ह्या नाटकाचे प्रकाशन आनी मंचनय जाले. मंगळारा स्टार यार कलाकार हो ऑर्केस्ट्रा जालो. बुधवारा वैशाली शेटगांवकारान पुरस्कृत केल्ले. पु ल देशपांडेचे तुका म्हणे आता हे नाटक सादर जाले. पळोवया तत्वज्ञानाचो रसास्वाद दिवपी तुका म्हणे आता ह्या पांडुरंग रावळान दिग्दर्शित केल्ल्या नाटकातले कांय देखावे. अक्षराचा कागदाला टक्क बसला पाहिजे, चांगल्याने शिवल्या गर. त्याची काळजी नको तुला. काय गोजवल्या दिसते? थांबा, ओवाळायला मीठ मोहरी घालते. हावले, ओवाळण्या कुठली मीठ मोहरी असली तर मध्ये गेंबाची अलाम लागेल. कुणाची? त्या गेंड्याच्या मराठी. आपल्यासारख्यांचे पाय धुवावे. महाराज, एकच प्रार्थना आहे. अशा मुडावस्थेत कधी आपल्या दर्शनाला आलो तर सत्कार घ्यायला स्फूर्ती देणारी आपली अभंगवाणी तुमच्या मुखातून कानी पडावी. ज्ञानदेव नामदेवानी उघडलेली नाही, माझी श्रद्धा देत नाही. मग आपण तुकाराम महाराजा विरुद्ध निर्णय दिला तो कुठल्या आधारावर? वेद वचनाच्या आधाराने. म्हणजे वेद वचनावर तुमची श्रद्धा आहे आणि वेद वचन ग्राह्यच मानलं पाहिजे असं का मानतात तुम्ही? वेद अपौरुष आहे. कशावरून? कशावरून? म्हणजे पुरातन ऋषींना जाल्यार सोमारा हसापूर पेडणेच्या सातेरी कला मंदिरान उसप दोडामार्गावयल्या भवानी देवस्थानात वसंत कामतीचे हँड्सअप हे नाटक व्हडा ताकदीन सादर करून प्रेक्षकांच्या मनाचो थाव घेतलो. दर्जेदार आणि प्रभावी सादरीकरण आणि प्रगल्भ अभिनयाक लागून नाटक खूबच उंचायेर गेले. पळोवया तेतूंतली कांय दृश्यां. वगैरे वगैरे बंगळूर युवरान आणि म्हणजे मावशी इलनेस आजारी होते का? काहीच ठाऊक नाही. ओ सराके डिगामा एक्सपायर इन हर 86 years. वाह, वय वर्ष 86. इस्टेट इन कॅश अँड सिक्युरिटीज ₹4 crore 50 lakhs. 4.5 कोटी. राज, ध्यानी बनी तरी होतं का रे आपल्या? साहेब, माझी बायको आता मला जिवंत सापडणार असं वाटत नाही. नाही, मी वेडा नाही आहे. मी वेडा नाही आहे साहेब, मी वेडा नाही. पण ही बनावट माया आणि हे तुमचे बेईमान इन्स्पेक्टर मला वेडा ठरू पाहतात. तुम्ही पोलीस रक्षण करते. आता कुंपणाने शेत खायचं म्हटल्यावर आम्ही तरी कोणाकडे दात मागायचे? हा नाही, आटोपतो घेतो. काय साहेब, ओ यांनी जाणली हो ह्या बाईला माझ्या बायकोचा बहाणा करण्यासाठी. आणि माझ्या खुनाचा कट रचलाय यांनी. आणि नाही, यांनीच मारलो मार गेला. नाही तर त्यांचं ते कारस्थान गळून नाही का पाडायचं. आम्हीच मारलंय तुझ्या बायकोला.
अरे मग पुरावा कुठे आहे नाही, नाही, हे बघा आता आता माझ्याकडे पुरावा नाहीये आता पुरावा नाहीच आहे तर हा? पुरावा दाखव नाही तर कळ मायला पास नाही, अहो, माझ्याकडे पुरावा नाहीये हा. पुरावा नाहीये ना मग बॉडी कुठे आहे बॉडी कुठे आहे बॉडी आहे आहे अहो तुम्ही पोलीस ना तुम्ही काढा की बॉडी अरे बॉडी कुठे आहे बॉडी नाहीच आहे बॉडी आहे अरे कुठे आहे बॉडी आहे अरे कुठे आहे बॉडी आहे बॉडी आहे इन्स्पेक्टर माझ्या कादरीच्या वाकड्यावर माझ्या गाडीत कारण मीच मारले माझ्या मार्याला हा मी तिची थाप मिळायला मात्र एक खून व्हावा लागला. गोवा 365 खातीर जवाहर बर्वे.